पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीले वॅप। डॅडी ते सॉरी पण तुम्ही मम्माला दिलेलं प्रॉमिस मोडताय। तुझा डॅडी कधी प्रॉमिस इसरत नाही बर का। पण तुम्ही शिकारीला जाणार। शिकारीला जाणार का? आपण शिकार करणार नाही। पण मग जायचंच का? कसं आहे बाळा, आता ते माडिक साहेब आहेत ना, ते गावच्या इकासासाठी काही गोष्टी करणार आहेत। आता गावच्या इकासासाठी आपण त्यांची मर्जी राखायला पाहिजे का नाही, म्हणून आपलं शिकारी, दुसरं काय नाही। ओके पण शिकारीला चाललोय म्हणजे बंदूक हातात नाही घेणार। आता ते माडिक म्हणतंय म्हणून जायचं आपलं। मला पण यायचंय शिकार करायला। काय आजकाल शिकारीत इंटरेस्ट आहे का? इंटरेस्ट नाही पण एक्सपिरियन्स घ्यायचा। हां तुम्हाला नको असेल तर नाही येणार मी। काय गाडीत जागा आहे? ओके सुपर। डॅडी सॉरी। सॉरी काय? मी असं डायरेक्ट बोललो, तुम्हाला वाईट वाटलं असेल। अरे खोळा काय तू, उलट मला बरं वाटलं। माझं एक तरी बाळ आहे जे माझ्याशी निसंकोचपणे बोलत। तू माझ्या मनातलं समजून घ्यावं अशी अपेक्षा नाही बाळा तुझ्याकडनं। पण जे मनात आलं ते येऊन बोलला का नाही, आवडलं मला। टेक केअर डॅडी। ताजी ड्रायव्हर आलाय। हा हरिकास। नमस्कार। नमस्कार। एक काम होतं तुझ्याकडे। हा दादाच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून येशील का? चालतंय की? मग मी तुला कळवतो केव्हा यायचं ते। साहेब ते पेमेंटचं करू की? एका चक्राचे काय असतील ते कळव मला। साहेब असं नसतं मुंबईला, होल डेचे द्यावे लागतात तुम्हाला। देऊ की मग, डोंट वरी। नाही आणि पेमेंट जे काय आहे ते कॅश मध्ये द्या, म्हणजे मुंबईत पण मी कॅश मध्येच मागतो ना पेमेंट। देऊ की? हे ऍडव्हान्स ठेव, बाकी काय होतील ते मला सांग। साहेब ते जर थांबवावं लागलं तर वेटिंग चार्जेस वेगळे द्यावे लागतील। अरे देऊ की मग, काय काळजी नको करू। हा फक्त सांगितल्यावर येळ येते। हा हाय का आता तू अजून इथेच? इकास नाही आले ना अजून। अग मग फोन करायचा ना। माझ्याकडे नंबर कुठं आहे त्यांचा? अग मी त्याच्या आरात होतो, घर आहे ना, जाऊन पाय ना। बर मी आज फोन करून विचारते। एवढी भारी नटली आहे। एक काम कर, इथं बाहेर असताम येतच असेल ते। हा पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनीले वॅप।